गुड मॉर्निंग स्टूडेंट विद्यार्थ्यांनो, आज आपण काही वस्तूंच्या सहाय्याने अर्धा पाव आणि पाऊण ही संकल्पना शिकणार आहोत. ओके ओके. मग आता तुमच्या समोर काही खडे आहेत, मोजा बरं ते किती आहेत. मग 20 चे अर्धे किती? 10. दोन समान भाग केले. हो. दुसरा भाग मोजा बरं किती त्यात खडे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्हेरी गुड. आता मला काय करा, 20 चा पाव भाग करून दाखवा. पाव भाग 5. पाव भाग म्हणजे किती येते रे. झाला, शाबाश. पाव भाग हातात घ्या, 20 चा पाव भाग दाखवा मला. किती तुमच्या हातात खडे मोजा बरं. 1 2 3 4 5. मग 20 चा पाव म्हणजे 5. शाबाश, खाली ठेवा. आता आता मला 20 चा पाऊण भाग एकत्र करून दाखवा. 20 चा पाऊण भाग एकत्र केला. बघा बरं, पाऊण भाग म्हणजे किती वस्तू झाल्या. मोजा. पंधरा. ओके, समजले का तुम्हाला. मग मला आता एक सांगा, 20 चा अर्धा म्हणजे किती. 20 चा पाव म्हणजे आणि 20 चा पाऊण म्हणजे 15. शाबाश.